Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is first lecture about the third chapter, that is Trigonometry Part 2. This is the chapter from your Mathematics Part 1. This is part of video lecture series about HSC Mathematics. I appeal all of you to subscribe my channel and take advantage of all these lectures. Okay, so now coming to this particular chapter, Trigonometry 2, we have to recall what we did in the first part. Trigonometry 1 was the previous chapter. That was an introduction to the trigonometry. 10वी पर्यंत आपण काय केलं मध्ये की काटकोन त्रिकोणाचा वापर करून आपण ट्रिग्नोमेट्रिक रेशोज डिफाइन केले. म्हणजे थोडंफार 10वी मधलं जर आपण रिवाइज केलं, काय केलं होतं हे जर आपण रिवाइज केलं तर साधारणपणाने असा सर्व विषय होता की हा जर काटकोन त्रिकोण असेल तर तुम्ही इथे एक अँगल घेतलात, acute angle theta, because this is 90 degrees angle. As you know की त्रिकोणाच्या 3 कोनांची बेरीज 180 अंश असते. त्यामुळे इथे एकदा 90 झाला की या दोघांची मिळून बेरीज 90 येणार. म्हणजे यातला प्रत्येक अँगल हा लेस दॅन 90 पाहिजे, बरोबर ना. दोघांची बेरीज जर 90 यायला पाहिजे असेल तर नॅचरल आहे की प्रत्येक अँगल हा 90 पेक्षा लहान पाहिजे, म्हणजेच तो ॲक्यूट अँगल आहे. ही टर्मिनॉलॉजी आपल्याला माहिती पाहिजे. ॲक्यूट अँगल म्हणजे त्याला आपण मराठीमध्ये लघुकोन म्हणतो. लेस दॅन 90 डिग्रीज त्याचं मेजर असतं. तर हा तो थिटा आहे, हा काय आहे, ॲक्यूट अँगल आहे. आणि मग हे ए बी सी हे जर व्हर्टायसिस असतील तर मग आपण काय केलं बघा की वी डिफाइंड ट्रिग्नोमेट्रिक रेशोज ॲज साइन थिटा ॲज अपोजिट साईड अपॉन हायपोटेनस. म्हणजे साइन थिटा अपोजिट, आय विल एनलार्ज दिस, अपोजिट साईड डिवायडेड बाय हायपोटेनस. Okay, this is just a revision what we did in the chapter 1. तर आपण साइन थिटा हे असं डिफाइन केलं, म्हणजेच काय, ए बी डिवायडेड बाय ए सी. त्यानंतर आपण कॉस थिटा डिफाइन केलं. कॉस थिटा वॉज ॲडजस्टंट साइड अपॉन हायपोटेनस. म्हणजेच कॉस थिटा आपला काय होता, बी सी डिवायडेड बाय ए सी. आणि मग टॅन थिटा, दॅट वॉज द थर्ड ट्रिग्नोमेट्रिक रेशो. टॅन थिटा वॉज अपोजिट साइड अपॉन ॲडजस्टंट साइड. इट मीन्स वॉट, इट वॉज ए बी डिवायडेड बाय बी सी. आणि मग साईनचा रेसिप्रोकल कोसेक थिटा. कोसेक थिटा वॉज वॉट, रेसिप्रोकल ऑफ साइन थिटा, 1 अपॉन साइन थिटा. त्यानंतर मग सेक थिटा. सेक थिटा वॉज 1 अपॉन कॉस थिटा. आणि मग कॉट थिटा आपण डिफाइन केलं. कॉट थिटा वॉज 1 अपॉन टॅन थिटा. परंतु मुद्दा त्यातला असा आहे की हे जे काय ट्रिग्नोमेट्रिक रेशोज आपण डिफाइन केलेले आहेत हे फक्त ॲक्यूट अँगलच्या बाबतीतले आहेत. परंतु आता ब्रॉड सेन्समध्ये 11वीत आल्यानंतर तुम्ही फक्त या गोष्टींशी आता आणि आणखी तुम्ही असं प्रूव्ह केलं होतं, हेच वापरून, म्हणजेच काटकोन त्रिकोण हा कन्सेप्ट वापरून फंडामेंटल आयडेंटिटीज तुम्ही सिद्ध केल्या. काय होत्या फंडामेंटल आयडेंटिटीज, तर त्या 3 होत्या. कोणत्या, ते तर बेसिक आहे. म्हणजे ते कुठलंही तुम्ही काटकोन त्रिकोणचा कन्सेप्ट वापरून तुम्ही ट्रिग्नोमेट्री जी काही शिकलात 10वीमध्ये त्याच्यामध्ये सुद्धा आपण फंडामेंटल आयडेंटिटीज 3 प्रूव्ह केल्याच. साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा, इट वॉज 1. मग 1 प्लस टॅन स्क्वेअर्ड थिटा इज इक्वल टू सेक स्क्वेअर्ड थिटा. आणि 1 प्लस कॉट स्क्वेअर्ड थिटा इज इक्वल टू कोसेक स्क्वेअर्ड थिटा. या 3 फंडामेंटल आयडेंटिटीज आपण शिकलात. परंतु पुढे जाऊन काय झालं बघा, 11वीमध्ये आल्यानंतर तुम्हाला आता हे रेस्ट्रिक्शन नाही आहे की आपला अँगल हा ॲक्यूट अँगल असेल, असं काहीच रेस्ट्रिक्शन नाही आहे. मग आपण काय केलं बघा, इफ यू रिमेंबर इन द फर्स्ट चॅप्टर
we have first basically we studied, say this is suppose your x and y axis. Okay, then we studied lot of things. पहिला आधी आपण शिकलो, जस्ट आय विल रिवाइज इन दिस लेक्चर, की आपण पहिल्या चॅप्टरमध्ये काय केलं, अँगल इन स्टँडर्ड पोझिशन. हे त्याच्याही आधीच्या चॅप्टरमध्ये आपण केलं, अँगल इन स्टँडर्ड पोझिशन. नंतर दुसरा मुद्दा घेतला आपण अँगल इन अ क्वाड्रंट, अँगल इन क्वाड्रंट. तिसरा मुद्दा आपण घेतला अँगल इन क्वाड्रंटल अँगल, क्वाड्रंटल अँगल. ह्या सर्व गोष्टी आपणाला रिवाइज केल्या पाहिजेत. व्हेनेवर यू स्टडी फर्दर टॉपिक्स इन मॅथमॅटिक्स, they are all related with whatever already we have done. So we should not waste actually, we should spend some time on what was done in previous chapters. That produces the link between whatever is already done and what now you are going to do. So quadrantal angles. Then we studied directed angle. All these things you recollect. ते बघा मागे जाऊन आपण याचं काय काय डेफिनेशन्स होत्या. डायरेक्टेड अँगल म्हणजे काय, मग मेजर त्याचं पॉझिटिव्ह कधी असतं, अँगल पॉझिटिव्ह काय कधी असतो, निगेटिव्ह कधी असतो, एक्सेट्रा. मग आता त्याचा बघा अँगल इन स्टँडर्ड पोझिशन म्हणजे काय. समजा आता मी हा अँगल घेतला, सपोज दिस इज द अँगल. हा इथे समजा ए असेल, इथे बी असेल, हा तुमचा एक्स ॲक्सिस आहे, हा वाय ॲक्सिस आहे. ॲज यू नो, दिस इज एक्स ॲक्सिस, दिस इज वाय ॲक्सिस, दिस इज व्हर्टेक्स ओरिजिन. मग हा जो अँगल आहे ए ओ बी, मग तो जो अँगल आहे त्याचा इनिशियल आर्म. आता इथे कसं झालं, डायरेक्टेड अँगल हा कन्सेप्ट आहे. डायरेक्टेड अँगल म्हणजेच काय, इनिशियल आर्म रोटेट्स. नाव से दिस इज अँटी क्लॉकवाईज रोटेशन. अँटी क्लॉकवाईज रोटेशन इनिशियल आर्म डज अँड अटेन्स दिस पोझिशन ओ बी. आणि मग त्याच्यामुळे जो अँगल तयार झाला तो ए ओ बी, त्यालाच आपण म्हणतो डायरेक्टेड अँगल. आणि हे जे रोटेशन जे आहे ते जर अँटी क्लॉकवाईज असेल तर तो पॉझिटिव्ह, क्लॉकवाईज असेल तर निगेटिव्ह, असं आपण त्या चॅप्टरमध्ये शिकलो. आणि त्याच्यानंतर इथला जो अँगल आहे, लक्षात घ्या, हा अँगल हा आता पॉझिटिव्ह झाला. आणि हा अँगलचा जो टर्मिनल आर्म आहे, इनिशियल आर्म हा आता कायम पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ॲक्सिसलाच असणार आणि वर्टेक्स त्या अँगलचा कायम ओरिजिन असणार. यालाच म्हणतो आपण अँगल इन स्टँडर्ड पोझिशन. आणि जो टर्मिनल आर्म आहे तो कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे. आता इथे बघा, हे तुम्हाला माहितीच आहे की एक्स वाय ॲक्सिसमुळे हे 4 क्वाड्रंट्स तयार होतात. यू नो, दीज आर द फोर्थ क्वाड्रंट्स दॅट आर फॉर्म्ड. मग आता इथे हा जो अँगल आपण घेतलेला आहे ए ओ बी, याचा टर्मिनल आर्म फर्स्ट क्वाड्रंटमध्ये आहे. म्हणून आपण म्हणणार की दिस इज द अँगल इन फर्स्ट क्वाड्रंट. अँगल इन अ क्वाड्रंट म्हणजे काय, टर्मिनल आर्म ज्या क्वाड्रंटमध्ये आहे त्या क्वाड्रंटमधला तो अँगल आहे. बरोबर ना. आता तुम्ही काय करता, या 11वीमध्ये आल्यानंतर हे सर्व आपण पहिल्या चॅप्टरमध्ये केलं, अँगल्स अँड देअर मेजर्समध्ये. आता आपण ॲक्च्युली काय करत असतो की हा जो टर्मिनल आर्म आहे त्याचा वापर करून, आता समजा तुम्ही जर आपण अशी डायग्रॅम काढली, नॉट नेसेसरली फर्स्ट क्वाड्रंट, कारण फर्स्ट क्वाड्रंट म्हणजे पुन्हा तो लघुकोनच झाला, ॲक्यूट अँगलच झाला. आपणाला आता ॲक्यूट अँगलचं काही बंधन नाही आहे, लक्षात घ्या. तुम्ही आता कुठलाही अँगल विचारात घेऊ शकता. So suppose this is your x axis and y axis, x and y axis, this is x, this is y. इथे ॲरोज पाहिजेत आपल्याला काढले. आणि मग समजा आपण असं केलं की सपोज आय टेक अँगल इन सेकंड क्वाड्रंट लाईक दिस, म्हणजे असा कुठला तरी एक अँगल घेतला. क्लॉकवाईज रोटेशन आपण घेऊया, अँटी क्लॉकवाईज सॉरी, त्यामुळे हे पॉझिटिव्ह होईल. हा अँगल समजा मी थिटा घेतला. इथे समजा हा ए आहे, इथे बी आहे. तर हा जो अँगल तयार झालेला आहे ए ओ बी, हा अँगल इन सेकंड क्वाड्रंट आहे. कुठेही असू दे, त्याचा टर्मिनल आर्म कुठे आहे, इनिशियल आर्म हा फिक्स आहे. आता पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ॲक्सिस, वर्टेक्स ओरिजिन दॅट इज फिक्स. आता इथे या टर्मिनल आर्मवर समजा मी एक पॉईंट घेतला पी नावाचा, ओके, पी नावाचा, की ज्याचे कोऑर्डिनेट्स आहेत एक्स कॉमा वाय. आणि हे जे डिस्टन्स आहे ओ पी, हे जर मी आर घेतलं तर हा जो टर्मिनल आर्मवरचा पॉईंट आहे पी एक्स कॉमा वाय, तो कुठेही असेल ना. तुमच्या पुस्तकामध्ये त्यांनी काय केलं आहे की ते युनिट सर्कलवर ते पॉईंट्स घेतलेले आहेत. ते का घेतले तर ते आरची व्हॅल्यू 1 येते. युनिट सर्कल याचाच अर्थ काय, सर्कल विथ रॅडियस 1.
पण तसं काही गरजेचं नाही आहे. एनी पॉईंट यू टेक, एनी वेअर यू टेक द पॉईंट पी एक्स कॉमा वाय ऑन द टर्मिनल आर्म ऑफ द अँगल. नाव दॅट दोज कोऑर्डिनेट्स एक्स वाय आणि हे जे त्या पॉईंटचं डिस्टन्स आहे ओरिजिन पासूनचं पी एक्स कॉमा वाय हा जो आहे ना पॉईंट पी एक्स कॉमा वाय इज पॉईंट ऑन टर्मिनल आर्म, इज पॉईंट ऑन टर्मिनल आर्म. टर्मिनल आर्म of angle AOB. ओके, अँड डिस्टन्स OP हे डिस्टन्स आहे ते कायम पॉझिटिव्ह असणार. आता हे जे एक्स आणि वाय आहेत, हा पॉईंट कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे याच्यावरून एक्स आणि वाय ठरणार. कारण पहिल्याच क्वाड्रंटमधला पॉईंट असेल तर तुम्हाला माहिती आहे दोन्ही एक्स आणि वाय पॉझिटिव्ह असतात. सेकंड क्वाड्रंटमधला पॉईंट, आता इथे बघा हा पी एक्स कॉमा वाय सेकंड क्वाड्रंटमध्ये पॉईंट आहे. इथे काय असतं दोन्ही प्लस फर्स्ट क्वाड्रंटमध्ये एक्स आणि वाय. इथे काय असतं एक्स निगेटिव्ह वाय पॉझिटिव्ह. इथे काय असतं एक्स आणि वाय दोन्ही निगेटिव्ह. आणि इथे काय असतं एक्स इज पॉझिटिव्ह वाय इज निगेटिव्ह. मग हा जो एक्स कॉमा वाय आहे हे जे दोन कोऑर्डिनेट्स आहेत एक्स कोऑर्डिनेट वाय कोऑर्डिनेट कशाचा, त्या टर्मिनल आर्मवर घेतलेल्या पॉईंटचा आणि त्याचं ओरिजिनपासूनचं डिस्टन्स, त्याचं म्हणजे कोणाचं, त्या पी या पॉईंटचं ओ पासूनचं डिस्टन्स हे जर आर असेल तर आपण डिफाईन केलं की कॉस थिटा इज इक्वल टू एक्स अपॉन आर, साइन थिटा इज इक्वल टू वाय अपॉन आर आणि टॅन थिटा इज वाय अपॉन एक्स. आणि मग ते नेहमीप्रमाणे कॉसचा रेसिप्रोकल सेक, साईनचा रेसिप्रोकल कोसेक, टॅनचा रेसिप्रोकल कॉट. सो दिस वी नो राईट, दिस इज ऑलरेडी डन बाय अस. आणि मग ह्याच्यावरून आपण पुन्हा फंडामेंटल आयडेंटिटीज प्रूव्ह केल्या. साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा इज सेक स्क्वेअर थिटा आणि 1 प्लस कॉट स्क्वेअर थिटा इज कोसेक स्क्वेअर थिटा. या तीन फंडामेंटल आयडेंटिटीज आपण प्रूव्ह केल्या पहिल्या ट्रिग्नॉमेट्री पार्ट 1 मध्ये. आणि मग अनेक गोष्टी आपण त्याच्यामध्ये केल्या की अनेक फॉर्म्युले डेव्हलप झाले, बरोबर ना. हे सर्व झालंच फंडामेंटल आयडेंटिटीज अँड ऑल दॅट. आणि मग तुम्ही असे प्रॉब्लेम्स केलेत की जर मला साइन थिटा दिलेला असेल तर उरलेले ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज कॅल्क्युलेट करणं, कॉस थिटा दिलेला असेल तर उरलेले ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज कॅल्क्युलेट करणं. मग तिथे फंडामेंटल आयडेंटिटीज कशा वापरायच्या एटसेट्रा एटसेट्रा यू हॅव स्टडी. आणि मग आपण बेसिकली ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज कॅल्क्युलेट केले काही अँगल्सचे. म्हणजे आपण हे एक टेबल आपण तयार केलं होतं इफ यू रिमेंबर. काय केलं होतं बघा, आपण समजा 0 डिग्रीचा अँगल असेल, मग 30 डिग्रीचा अँगल असेल, मग 45 डिग्रीचा अँगल असेल, मग 60 डिग्रीज, मग 90 डिग्रीज, ओके, मग 180 डिग्रीचा अँगल, 270 डिग्रीचा अँगल आणि 360 डिग्रीज, हे सर्व अँगल्स. आणि मग त्यांचे साइन कॉस आणि टॅन हे तीन ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज. एकदा साइन कॉस आणि टॅन आलं की त्याचे रेसिप्रोकल्स काढता येतात. साइन 0 0 होतं, साइन 30 1/2 होतं, साइन 45 1/√2 होतं, साइन 60 √3/2 होतं. ओके, त्याच्यानंतर साइन 90 1, साइन 180 0, साइन 270 -1 आणि 360चे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज म्हणजेच 0 डिग्रीचे. कारण काय, 0 डिग्री आणि 360 अंश हे को टर्मिनल अँगल्स आहेत. आणि को टर्मिनल अँगल्सचे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज कायम सेम असतात. म्हणजे समजा 30 अंशाचा कोन आहे, याला को टर्मिनल अँगल कुठला असणार 390. कुठल्याही अँगलचं जे काही मेजर असेल त्याच्यामध्ये 360 मिळवलेत आणि वजा केलेत तरी त्याचे ते को टर्मिनल अँगल्स तयार होतात. 360च्या पटीत म्हणजे समजा तुम्ही अगदी 30 अंशाचा कोन आहे आणि त्याच्यामध्ये 2 गुणिले 360 मिळवलं म्हणजे 720 मिळवलं तर 750 अंशाचा कोन तयार होईल. त्याचा पण टर्मिनल आर्म हाच असतो 30 डिग्रीचा जो आहे तो. म्हणजे ह्यांना आपण म्हणतो को टर्मिनल अँगल्स. त्यांचे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज सेम असतात. त्यामुळे 0 डिग्रीचे जे काही ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज आहेत तेच 360चे असणार. त्यानंतर कॉस 0 1, कॉस 30 √3/2. त्याच्यानंतर इथे 1/√2. त्याच्यानंतर इथे जे आता बघा 30 आणि 60 हे कसे अँगल्स आहेत कॉम्प्लिमेंटरी, बरोबर ना. त्यांची बेरीज 90 येते. अशा वेळी साइन ऑफ आपल्याला आपण हे सूत्र केलेली आहेत पहिल्या चॅप्टरमध्ये.
साइन ऑफ 90 डिग्रीज मायनस थिटा म्हणजेच कॉस थिटा आणि कॉस ऑफ 90 डिग्रीज मायनस थिटा दिस कम्स आउट टू बी साइन थिटा. त्यामुळे बघा इथे समजा थिटा तुमचा 30 असेल तर कॉस थिटा म्हणजे कॉस 30 विल बी साइन ऑफ 90 मायनस 30 म्हणजे साइन 60. त्यामुळे 30 डिग्रीज आणि 60 डिग्रीज यांचे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज इंटरचेंज होतात. म्हणजे साइन 30 म्हणजेच कॉस 60, कॉस 30 म्हणजेच साइन 60. त्यामुळे हे √3/2 आलं आणि हे जे साइन 30 1/2 आहेत ते कॉस 30 होणार 1/2. बरोबर आहे. तसं 0 डिग्री आणि 90 डिग्री हे कॉम्प्लिमेंटरी अँगल्स आहेत ना, त्यांची बेरीज 90 होते. त्यामुळे इथे जर 0 1 असेल तर इथे 1 0 असणार. 180च्या बाबतीमध्ये कॉस ऑफ 180 इज -1. 270 0 इथे कॉस 270 0 आणि हे 1. आणि मग टॅन काय सोपं असतं, साइन भागिले कॉस म्हणजे टॅन. त्यामुळे हे सर्व एवढंच तुम्ही लक्षात ठेवा. मग त्याच्यानंतर टॅन मला इझिली करता येतो. इथे 0 येणार, इथे हे 1/√3 येणार. ओके, इथे 1 येणार, इथे √3 येणार, इथे नॉट डिफाईन्ड आपण म्हणणार. हे 0 हे पण नॉट डिफाईन्ड आणि हे 1 0/1 इज 0. हे टेबल आपल्याला कायम तयार पाहिजे. आणि हे जे असले सर्व फॉर्म्युले आहेत, साइन ऑफ 90 मायनस थिटा इज कॉस थिटा, कॉस ऑफ 90 मायनस थिटा इज साइन थिटा. सो ऑल दीज थिंग्स वी मस्ट रिमेंबर. देर इज नो अल्टरनेटिव्ह. ट्रिग्नॉमेट्रीमध्ये प्रचंड फॉर्म्युले डेव्हलप होत असतात. त्या सर्वांचं तुम्हाला चांगलं नॉलेज पाहिजे. त्यामुळे आपण त्या उर्वरित चॅप्टरमध्ये या सर्व गोष्टी केल्या. आपण असं पण केलं की 225 डिग्रीचा ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज कसे काढायचे बघा. त्याच्यामध्ये समजा थिटा इज इक्वल टू 225 डिग्रीज असेल आणि ह्याचे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज मला काढायचे असतील तर 225 अंशाचा कोन म्हणजे कसा झाला बघा. हे 180 आणि पुढे 45. हा 225 अंशाचा कोन झाला. म्हणजे इथे हा 45 अंशाचा कोन झाला. मग तुम्ही 45, 45, 90 हा जो थिअरम आहे 10वीमध्ये शिकलेला तो यूज करता. बरोबर ना. हे सर्व आता मी काही पुन्हा ते शिकवत नाही. तो हा चॅप्टर शिकण्यापूर्वी, या चॅप्टरची ही सर्व लेक्चर्स ऐकण्यापूर्वी तुम्ही आय रिक्वेस्ट यू टू गो टू ऑल द लेक्चर्स दॅट वी हॅव डन इन प्रिव्हियस चॅप्टर. ती सर्व ऐका नीट. त्याच्यामधले सर्व फॉर्म्युले तयार करा, त्याच्यामधल्या मेथड्स आधी समजावून घ्या अँड देन यू कॅन लर्न धिस चॅप्टर. लक्षात घ्या, तुम्हाला ट्रिग्नॉमेट्री हे जे काही मॅथमॅटिक्स तुम्ही शिकाल पुढच्या काळामध्ये, म्हणजे इंजिनिअरिंगला गेलात काय किंवा इवन बेसिक सायन्सेसकडे गेलात काय, ट्रिग्नॉमेट्री इज ऑलवेज देअर. ट्रिग्नॉमेट्री अमर आहे असं आम्ही म्हणतो. कुठेही जा, कुठल्याही चॅप्टरमध्ये, फिजिक्समध्ये असेल, केमिस्ट्रीमध्ये असेल, मॅथमॅटिक्समधल्या तर सर्वच ठिकाणी ट्रिग्नॉमेट्री हा बेसिक इश्यू आहे. आणि त्याच्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. चांगल्या प्रकारे ते तयार करा. इफ यू आर नाईस इन ट्रिग्नॉमेट्री मेनी थिंग्स विल बिकम सिम्पल फॉर यू. त्यामुळे हा सर्व एक त्या आपण चॅप्टरचा आढावा घेतला असं म्हणता येईल. अनेक गोष्टी आपण केल्या होत्या. इफ यू रिमेंबर, हे साइन ऑफ 90 मायनस थिटा, कॉस ऑफ 90 मायनस थिटा इंटरचेंज होत होते साइन थिटा. आणि त्याच्यामुळे बघा टॅन ऑफ 90 मायनस थिटा जर मला पाहिजे असेल तर काय होणार, साइन भागिले कॉस म्हणजे टॅन. तसं मग इथे कॉस भागिले साइन म्हणजे ते कॉट थिटा होणार. हे फॉर्म्युले आपण केले होते. मग आणि तुम्हाला मी एक सोपी पद्धत सांगितली होती की 90 आलं की साईनचं कॉस करायचं, कॉसचं साईन करायचं आणि क्वाड्रंट कुठल्या क्वाड्रंटमध्ये तो अँगल आहे यानुसार आपण त्याला, आपल्याला माहितीच आहे. आपण आणखी एक काम केलं होतं इफ यू रिमेंबर. बघा, अँगल जर फर्स्ट क्वाड्रंटमध्ये असेल तर ऑल द ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज आर पॉझिटिव्ह. ऑल म्हणजेच काय, साइन, कॉस आणि टॅन तीनही पॉझिटिव्ह. सेकंड क्वाड्रंटमध्ये असेल तर फक्त साइन पॉझिटिव्ह. ते पॉझिटिव्ह आहे ते लिहितोय आपण, ऑल पॉझिटिव्ह. लक्षात घ्या, इथे साइन पॉझिटिव्ह. याचा अर्थ काय, उरलेले दोन ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज कॉस आणि टॅन हे निगेटिव्ह येतील. अर्थात साइन पॉझिटिव्ह म्हटल्यावर कोसेक पण पॉझिटिव्ह येणार, कारण कोसेक म्हणजे साइनचा रेसिप्रोकल आहे. सो इट विल बी अगेन पॉझिटिव्ह. व्हॉट अबाउट थर्ड क्वाड्रंट, तिथे आपण म्हटलं की टॅन पॉझिटिव्ह आहे, टॅन इज पॉझिटिव्ह. इट मीन्स साइन आणि कॉस निगेटिव्ह. आणि चौथ्या क्वाड्रंटमध्ये कॉस पॉझिटिव्ह. ओके, याचाच अर्थ साइन आणि टॅन इथे निगेटिव्ह. म्हणून आपण हे लक्षात ठेवण्यासाठी एक वाक्य पण मी तुम्हाला सांगितलं होतं की ॲड शुगर टू कॉफी. ॲड शुगर टू कॉफी.
ठीक आहे. म्हणजेच काय, ऑल ट्रिग्नॉमेट्रिक रेशो साइन, टॅन आणि कॉस दीज आर पॉझिटिव्ह. आणि पहिला शब्द ॲड आहे, म्हणजे पहिल्या क्वाड्रंटमधला जर अँगल असेल तर एव्हरीथिंग इज पॉझिटिव्ह, ऑल द ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज आर पॉझिटिव्ह. सेकंड क्वाड्रंटमधला अँगल असेल म्हणजे 90 ते 180 मधला, त्यावेळी साइन पॉझिटिव्ह. मग इथे आलात तुम्ही थर्ड क्वाड्रंट, म्हणजेच काय 180 ते 270 ही रेंज झाली, तिथे तुमचं टॅन पॉझिटिव्ह असतं, साइन आणि कॉस दोन्ही निगेटिव्ह. आणि शेवटचा जो क्वाड्रंट आहे तिथे कॉस पॉझिटिव्ह असतं. हे सर्व आपण केलेलं आहे, right? But this we will need in the next chapter. So I am spending one full lecture on this particular revision of the chapter that already we have done, Trigonometry-I. आपल्या पुस्तकाप्रमाणे विचार केला तर तो Trigonometry-I हा चॅप्टर आहे, ॲक्च्युली पुस्तकातला सेकंड चॅप्टर. आणि कसं आहे, हे गणित जे आहे ना, म्हणजे ते पेपर 2 मधलं मॅथमॅटिक्स असू दे, पेपर 1 मधलं मॅथमॅटिक्स असू दे, हा कंटिन्युअस प्रोसेस आहे. तुम्हाला आधीच्या चॅप्टरमध्ये जे केलं ते जर चांगल्या प्रकारे माहिती असेल तर पुढचा चॅप्टर तुम्हाला सोपा जाणार आहे. हे आपण सर्व पहिल्या चॅप्टरमध्ये केलं, म्हणून त्यांनी बघा इथे तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेलंच आहे की सी व्हॉट दे हॅव सेड. रिकॉल, बघा, इन द प्रिव्हियस चॅप्टर वी हॅव स्टडीड ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन्स इन डिफरंट क्वाड्रंट्स. हे आपण केलं ना. डिफरंट क्वाड्रंट्सचा अर्थ काय, पहिल्या क्वाड्रंटमधले अँगल असेल तर त्याचं काय, सेकंड क्वाड्रंटमधला अँगल असेल, सेकंड क्वाड्रंटमधला अँगल, मग ते को टर्मिनल अँगल्स, क्वाड्रंटल अँगल्स. मग ते ह्यातले क्वाड्रंटल अँगल्स कुठले, 0 डिग्री, 90 डिग्री, 180, 270, 360 हे क्वाड्रंटल अँगल्स झाले, यांचे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज. मग काही स्पेशल अँगल्स म्हणजे 30, 60, 90, 30, 60 आणि 45 यांचे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज. हे सर्व आपण त्यावेळी केलेलं आहे. फंडामेंटल आयडेंटिटीज आपण केल्या, साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज 1 एटसेट्रा. ऑल दीज थिंग्स विल बी नीडेड नाव. आता या चॅप्टरमध्ये आपण पुढे काय करणार आहोत बघा. आपल्याला या चॅप्टरमध्ये काय काय शिकायचं आहे बघा. ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन्स ऑफ सम अँड डिफरन्स ऑफ अँगल्स. म्हणजे आता 2 अँगल समजा असतील ए आणि बी, तर वी आर इंटरेस्टेड इन नोईंग व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ साइन ऑफ ए प्लस बी, साइन ऑफ ए मायनस बी, साइन ऑफ 2a. याला आपण बघा ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन्स ऑफ अलाइड अँगल्स, ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन्स ऑफ मल्टिपल अँगल्स म्हणजे 2a, 3a वगैरे, फॅक्टरायझेशन फॉर्म्युले. आता हे सर्व प्रचंड फॉर्म्युले आता डेव्हलप होतील हळूहळू. ते सर्व नीट आत्मसात केले पाहिजेत, त्यांच्या सिद्धता आपणाला माहिती पाहिजेत. हाऊ ॲक्च्युली दीज फॉर्म्युले आर डेव्हलप्ड, दॅट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. Actually, in many question papers they do not ask these theorems and their proofs, but our study should not be just what is asked in the papers. You should study the subject thoroughly, then you can enjoy how it is developed. See, development of mathematical theory is also very very interesting, and if you are involved in studying that you will enjoy that. Okay, so we will stop here in this lecture. We will continue and we will actually work on the things that are expected in this chapter, right? All the lecture that I gave here was just a revision of what was done in trigonometry part 1. Now we are in a position to go for trigonometry part 2. Many new things now you are going to study, so enjoy. ठीक आहे, थांबूया आपण. नेक्स्ट टाइम वी विल, इन द नेक्स्ट लेक्चर आय विल कंटिन्यू विथ द ॲक्च्युअल स्टडी ऑफ दिस चॅप्टर. थँक्यू.